इंदापूर शासकीय उपजिल्हा रुग्णालय परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पुणे जिल्हा परिषदेचे आरोग्य व बांधकाम सभापती प्रवीण भैया माने यांच्या वतीने इंदापूर तालुक्यातील गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या आजाराचे गांभीर्य लक्षात घेऊन इंदापूर तालुक्यातील जनतेसाठी मोफत नेत्रदान शिबिर, सांधेदुखी, मनक्याचे विविध आजार, कानाचे, नाकाचे, पोटाचे, मूत्रपिंडाचे आजार यांसारखे अनेक आजारांचे मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माने परिवार नेहमीच इंदापूर तालुक्यातील जनतेच्या हितासाठी अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात. मागील काही दिवसांपूर्वी प्रवीण भैया माने यांनी इंदापुरात सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता. यामध्ये 400 जास्त वधूवर सहभागी झाले होते. इंदापुरातील सामुदायिक शिबिराचे उद्घाटन इंदापूर तालुक्यातील आमदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विकास देवकाते, राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर, अमोल भिसे, शुभम निंबाळकर, अशोक चोरमले, बाळासाहेब ढवळे, नागेश गायकवाड, राष्ट्रवादीचे सरचिटणीस शुभम शिंगाडे, अमर सिंग मारकड यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक सर्व रोगदान शिबिराला उपस्थित होते. या सर्व रोगदान शिबिरामध्ये तालुक्यातील 2000 लोकांनी सहभाग घेतला होता. जिल्हा परिषदेचे बांधकाम आरोग्य सभापती भैया माने यांच्या माध्यमातून 200 जणांना डोळ्याच्या शस्त्रक्रियेसाठी पुणे येथे पाठवण्यात आले आहे. यावेळी शिबिरामध्ये सहभागी झालेल्या नागरिकांसाठी उत्तम भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. प्रतिनिधी गणेश कांबळे सह आधार न्यूज मुंबई डेस्क. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.